नमस्कार, जाधव किचन मध्ये आपले स्वागत आहे। तरी आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक। बेस कसा शिजवायचा, क्रीम कशी फेटायची आपण मागील व्हिडिओ मध्ये पाहिलेच आहे। व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिली। हा बेस आपण मधोमध असा कट करून घेणार आहोत। आता आपण बेस कापून घेतलेला आहे व आपण त्याला आता शुगर सिरप लावून घेणार आहोत। ब्रशच्या साहाय्याने सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं। व आता आपण क्रीम तयार चॉकलेट कलर घालून घेणार आहोत। व चॉकलेट फ्लेवर मध्येच ऍड करणार आहोत आपण। फ्लेवर आपण क्रीम मध्येच ऍड केला आहे, चॉकलेट फ्लेवर। आता क्रीम लावून घेणार आहोत। ह्याच्यावर आपण थोडं डार्क चॉकलेट खिसून घेणार आहोत। तर आता आपण क्रीम लावून घेणार आहे। आपण क्रीम मध्ये चॉकलेट कलर ऍड केलेला आहे। जशी जमेल तशी क्रीम लावून घ्यायची। पिशवीच्या साहाय्याने पण आपण क्रीम लावू शकता। कोणतेही कार्ड वापरू शकता, प्लेइंग कार्ड। मी तर ATM कार्ड वापरत आहे, जे माझ्याकडे पडून होतं।
पायपिंग बॅगमध्ये चॉकलेट भरून घेणार आहोत.